नमस्कार, मी मनीषा. निशाज किचन वर्ल्ड मराठीमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजचा एपिसोड आहे मुरमुऱ्याचा चिवडा. चला तर आता आपण साहित्य बघूया. इथं एक मोठा बाउल मुरमुरे घेतलेत आपण. ते मी स्वच्छ गाळून घेतलेत आणि निवडून घेतलेले आहेत. इथं मक्याचं पोहे घेतलं छोटा बाउल. खोबरं बारीक काप करून घेतलेत आपण. इथं अर्धा बाउल शेंगदाणे, थोडे कढीपत्ता, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, चवीपुरता मीठ, अर्धा चमचा मोहरी आणि धनेची पूड 2 चमचे घेतले आहेत. आता आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवूया, म्हणजे फोडणी घालूया आपण. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण मक्याचं पोहे तळून घेऊया आधी. छान असे मस्त तळलं गेलंय ते. आता आपण हे काढून घेऊया व्यवस्थित सगळं ताटात. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे, ओलसर नको राहायला मध्ये. शेंगदाणे ओले जर असेल तर ते असा तडतड आवाज येतो. काढून घ्यायचे आपल्याला हे. आता आपण खोबरं भाजून घेऊया, व्यवस्थित तळून घेऊया खोबरं. खोबरं पण हे मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे खायला खूप छान क्रिस्पी लागतं ते. आता आपलं खोबरं झालेलं आहे. इथं मी बाकीचं तेल काढून घेतलेलं आहे, कारण एवढं आपल्याला तेल लागणार नव्हतं फोडणीसाठी. मोहरी टाकली, जिरं टाकूया, कढीपत्ता, कढीपत्ता हा व्यवस्थित कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. इथं आपला कढीपत्ता व्यवस्थित कलसून झालेला आहे, व्यवस्थित कुरकुरीत असा झालेला आहे. इथं मी लसूणची पेस्ट करून घेतली. लसूण आणि 1 चमचा तिखट घेतलेला आहे, लाल तिखट. ते मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं. मी ते साहित्य सांगताना विसरले ॲक्च्युली. व्यवस्थित कलसून घ्यायचं. चटणी पूर्ण तेलामध्ये अशी व्यवस्थित कलसून घ्यायची, कारण तो जो याचा वास असतो तो पूर्ण जायला पाहिजे. लसूण असा कुरकुरीत झाला ना, छान लागतो टेस्टला. आता आपण हळद टाकूया, धनेपूड, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मुरमुरे टाकूया. आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस मी बंद केलेला आहे, कारण नाहीतर खाली आपला जो मसाला आहे तो जळेल.
आता आपल्याला हे शेंगदाणे, मक्याचं पोहे आणि खोबरं जे आपण तळून घेतलं होतं ते आपण टाकून आता मिक्स करणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडा गॅस ऑन करते मी, कारण हा आपल्याला कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. मुरमुरे जे आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत व्हायला पाहिजे. इथे आपला आता चिवडा रेडी झालेला आहे. याच्यामध्ये फक्त शेव ॲड करायची आपल्याला. हे आता प्लेटमध्ये काढून मग शेव ॲड करते मी. आता गॅस बंद करते. आता हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया शेव टाकून. इथे आपला चिवडा रेडी झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेव ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं आपला मुरमुऱ्याचा चिवडा रेडी झालेला आहे. खूप छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. आता तुम्ही सर्व करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच दिवाळी निमित्त नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.